सावंत आणि परिवार, गांगोची वाडी, फोंडा घाट. आपल्या समोर गणेश चतुर्थी निमित्त सादर करीत आहोत एक चलचित्र देखावा. निर्जीव भिंत चालवे ज्ञानेश्वर, निर्जीव भिंत चालवे ज्ञानेश्वर. वाघावर आरूढ झालेत, न भूतो न भविष्यती अशी मोठी मिरवणूक आहे. दादा सांगदेव आलेत. दादा, ते वाघावरून आलेत. आपण त्यांना कसं सामोरं जायचं? त्यांचं जीवितावर राज्य आहे. आपण या भिंतीलाच विनंती करू. चल ग बाई, आम्हाला घेऊन चल.